नमस्कार मित्रांनो, मी अक्षय. पुन्हा एकदा स्वागत हा मी कोकणातलं चॅनल. खूप दिवसांनी व्हिडिओ आता परत इथं लिहा जरा कामाच्या याने जरा टाकू व्हिडिओ भेटले नव्हते. तर आता आज किंवा उद्या टाकीन. दिवाळीचा 3रा दिवस हा. पहिला दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आणि संदीप असंच आता कालच इले गावात त्याच्यात फिरायला चाललं. बघू काही जाऊ द्या, असं धबधबा वगैरे बघून येतो. आमच्या वेळी धबधबा होतो. चला बघूया आमचा धबधबा. त्यावेळेस चांगलाच पाऊस पडता. मी याच्या आदल्या दिवशी पूर्ण दिवस पाऊस पडत होतो म्हणजे संदीप सांगत होता. फक्त गडगडत वगैरे होता. पाऊस वगैरे येऊन गेलो कालच. मग आज बघूया पाणी वगैरे किती आता. पॅन्डीप पुलावर इलेव्हनच्या आमचं चढावा पुलावर पाणी तर खूप धबधब्यात पण पाणी इला असताला. लय मस्त खड्डा पडलो ना. अजून एवढं खड्डा पडावं होतं. बांध गेलेलो पाणी अडवण्यासाठी. म्हणजे जो गाळ वगैरे असतात ना, जो सकाळी वगैरे येतात ना, ती त्या बांधामध्ये अडकून राहतं. फक्त पाणी खाली येणार. हो आमचा व्हाळा. खूप जणांका व्हाळ म्हणजे काय असतं तर माहित नसतं. व्हाळ छोटेस ओढो असता पाण्याचं. काही जण नदी पण म्हणतात व्हाळा. चला आता आम्ही जातो धबधब्याकडे. हा पडला असताला. त्यासून वाट होती ब्राह्मणदेव देवाकडे जाऊची. जरा ते आता रान वगैरे वाढला म्हणून थैसून नाही जाणू. पण वाट पुढं आमची चांगली केलेली जुनी वाट होती खायची. आता चला वरती. तांबडेकला रोड खाली. आता आम्ही अनंतवाडी जाऊ आणि इथूनच ही नवीन वाट केलेली आहे. इथूनच ब्राह्मणदेवाकडे जाऊ वाटा. तेच खाली आमचा धबधबा. हा सगळा असा जंगल दोन्ही साईडला आणि मध्ये अशी वाट केलेली आहे. डुकरा पण असतो तिकडे. डुकरा वाघ पण वाघ खायचो पट्ट्याचा वाघ यायचो पूर्ण जंगल थोडा डेंजर वाटतं पण ठीक आहे. इथून असा डांबरी रस्तो केलेला. फक्त मग वाटतं ब्राह्मणदेवापर्यंत असत. जास्त लांब नाही, फक्त 2-3 मिनिटं लागतील चालत. पाण्याचा पण आवाज येता. मोबाईलमध्ये येतात काय माहित नाही. काय खाली धबधबा जुन्या वाटेने तर दाखवलं असतं खायनाच. पण आता खाली जाऊनच आमका दाखवतो लागतो. रस्त्याची एंड होता आणि खाली असे पायऱ्या नवीन पायऱ्या केलेले आहेत. समजतं वाटतं बघा. मी खाली ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे. खाली बाजूनच अशी पहाड आमचं स्टार्ट होता. श्री ब्राह्मणदेव मंदिर अनंतवाडी. मस्त मंदिर आहे. आतमधले देव पण दाखवते आणि यामध्ये असा तळा केलेला. उन्हाळ्यात पूजा असता
त्याच्यामध्ये ब्राह्मण देव ठेवले होते तेव्हा हे जेवण केलं आता. दोन कुंड ह्यो एक आणि दोन कुंड त्याच्यात उमेड टोकन पाणी झऱ्यातनं हा येतं. आपण झऱ्यातलंच पाणी येतं कडे या साईडनं दरवाजा कोपरवान म्हणून नदी सगळं ब्राह्मण देवा ब्राह्मण देवाकरिता. आणि त्या साईडची अजून एक हा वाड, दोन वाळ एकत्र होतात आणि ते खाली नदीक जाऊन मिळतात. तिकडच्या बाजू गंगा म्हणतो आम्ही त्या साईडला आधी, ते ह्या डोंगराच्या मागच्या साईडला. आणि हे आमचं धबधब्याचा वाडा विरामन. तुमका आता दाखवत आहे आमचं धबधबो. थोडा घसरडी झाली आहे, सांभाळून जाऊ खया. पडलं होतं काय खरं नाही, मजा येलेली. सांभाळून जाऊ तर लागता. पाण्याचा आवाज जास्त म्हणून माझा आवाज येत नसतो तुमका. संदीप बघा कसं बघता कोरली होत काय. आणि हे खाली धबधबा त्या कडेचं जरा मोबाईल ठेवतले आता, मित्रांना नाही तर मोबाईल सांभाळतो लागता. चला खाली जाऊन तुमचं दाखवते धबधबा. ब्राह्मण देव मंदिर आणि असा खाली धबधबो. पाणी पण बघा किती फास्ट जाता. पावसाच्या वेळी येऊ नको आहे, खूप जास्त हे असतं, पाण्या गोड असतं. संदीप कुर्ल्यात काय बघता असले तर तुझ्या काढाही घेऊन येत. चला असा मस्त मंदिर आहे बघा जंगलात. सारी दोन्ही बाजूक ना जंगला, मागच्या बाजूक पण जंगल आहे पूर्ण आणि आपण जंगलच आहे. एक डोंगरामध्ये फक्त, आणि त्याच्या मागच्या बाजूक अजून एक व्हाळा गंगा म्हणतो आम्ही. म्हणजे ते 12 महिने पाणी असतं सर, म्हणून आम्ही गंगा म्हणतो सर. धबधबा आहे आता खाली या. जरा हळूहळू जाऊचा लागता असा बोलू. व्हिडिओ बंद करतोय आणि खाली जाऊन तुमचा दाखवतोय. आवाज काय येतो नाही असतं. चला धबधबा खाली जाऊन दाखवतोय. जास्त असं उंच नाही आहे, फक्त असं जास्त मजा करू बरा. खाली असं प्रयोग पण आहे. त्याला खाली चालेल धबधबा स्टार्ट होता. पाण्यात खूप पोहोच आवाज येतं की माहीत नाही. बोट सगळं काढून टाकलं, बुड गेले खाली वाहवानच. जो आमचा हा धबधबो आमचं असं नाव पण भेटता. असं जंगल पण मस्त. छोटंसं धबधबा आमचं पेवाक पण हा ठेवू शकतात. कंबरभर पाणी आहे फक्त. काय कंबरभर बसतो ना नाही जास्तच वाटता. ते पुढे खड्डो जास्त. आता मस्त जरा क्लिअर झाला सगळा. आणि हे जरा झाडं वेली खाली येतात. गहू इथपर्यंत वरतीपर्यंत असतं. तो या डेंजर पण हा. कधी असं लोंडोइलं तर काही येऊ नको एवढा धबधबो. चला आता आम्ही चाललो घरात. वाळत ना जपलो मग चालत दाखवते तिथं झाड आमचं. खड्डो पडलो. खड्डो म्हणजे खड्डो आदिवासी नाही, पूर्ण काटाळा बघू शकतो.
मोठा काटाळा. मध्ये मध्ये धोंडे येऊन म्हणजे वावाने शिले असते मध्ये मोठं गम भेटतो. आता माझ्या फैनात जाऊचं लागतं पूर्ण दिसतंय वाटतं. जास्त पाणी थंड पाणी थंड तेव्हा मजा येतात. आम्ही दोघजण शिल्लक म्हणून काय जेवलो ना. दादा वगैरे येऊ तेव्हा येवती. संदीप गेलो पुढे. तेव्हाच घेतले असं मस्त थंडगार पाणी आहे. आम्ही वळत नव्हतं. बूट टाकलंय ते येऊन अडकले. संदीप काढून ठेवल्या तर घालायचे आणि चालायचं. बघू शकतास किती आवाज येतो तो पाण्यात पोहोच पण मध्ये खड्डेवर होते. बघू शकतास तेव्हा कसे वेली वगैरे येईल झाडा वगैरे डेंजरच जरा झाडा कधी पण पडू शकतात. वा दाखवते हे पडणार होतं. संदीप पुढे चालता आपण मागून. एका व्हिडिओ बघला असतास ते दोन्ही पण आय थिंक कुर्ले पगडीच्या व्हिडिओ बघला असतात तेव्हाच दिला आम्ही. आणि व्हिडिओ आठवत नाही टाकलेली ह्या काय वाळातली. हे आता ब्राह्मण देवाचं आहे ना इला आम्ही. हे वाळ ब्राह्मण देवाचं हे धबधबा काढणं. आणि ह्यो हा ह्या साईडला गंगेचं वाळ. ते बघा तो गंगेचं वाळ आणि ब्रह्मण देवाचं. मध्ये असं डोंगर हा. एक पायवाट पण होती आहे ना वरती बागेत जाऊची कराल म्हणतो मी त्या बागेचं नाव. आणि गंगा ह्या 12 महिने पाणी असतं आहे ना. कधी पण ह्या साईडला गेलात तर 12 महिने पाणी असतं. मग गंगा नाव ठेवलेला. हे आमचं वाळ. दोन्ही बाजूचे वाळ येऊन एकत्र हे भेटतात. देन असे पुढे जातात. चला आमचं व्हाळ बघूया. आम्ही बघतो कासव बिसाव काय दिसतात काय. कुर्ले तर एक पण नाही. कुर्ली होती काय संदीप वरच्या वेळा. कुर्ले आता खाली नसतील ना कोल्ह्यानी. हीच वरसून अशी जुनी वाट आमची. बट आता रान वगैरे वाढल्यामुळे त्यांना नाही इलं वाळत न जातो. पहिला पाऊस पडतो तेव्हा खूप मजा असतं. पहिला पाऊस येऊन कुठले पकडूचे रात्रीचे वगैरे येतो आम्ही पकडू. कधीतरी पहिलं पावसात येईन तेव्हा दाखवीन तुमका कुर्ले कसे पकडत होते आम्ही. पाणी अजून जास्त म्हणजे दिवाळीच्या टायमात तरी एवढा पाणी नसता होतात. काल सकाळी येईल मी. काल परवाच्या रोज रात्री खूप पाऊस लागला. ह्या पाणी आहे. आणि इकडे तांबड्याची विहीर आहे त्याच्यात पण खूप पाणी असतं. वाट नाही म्हणून इथे नाही जाणं तर खाली जाऊया डायरेक्ट घरी. दिसता तुमका गेली आतमध्ये. मॉलमध्ये नाही येईल. काही कुर्ली होती अशी बेळा असतो काय मध्ये मध्ये ते वाळा. आणि समोर आता पूल आहे. तो बाण मगाशी दाखवलेलं स्टार्टिंगला मी जेव्हा दाखवलं आणि समोर पूल आहे रस्त्यावरती. जाऊचं आहे ना जाऊया वरनंच जाऊया. पुन्हा नाही जाणं जरा गाळ जास्त असतो डोपरापर्यंत पाय बुजतले ते म्हणून वरनं येईल. हे बघा पूल आणि आता येईल बाहेर. आता घरी जायचा. व्हिडिओ आवडली तर नक्की सांगा. आमचं धबधबं कसं वाटलं. छोटंसं धबधबा आमचं तर कसं वाटलं तो पण कमेंटमध्ये सांगा. आणि चला बाय बाय. नवीन व्हिडिओ परत येत लवकरच. गावा केल्या अजून 2 दिवस आहे सो बघूया.
किती व्हिडिओ काढू गावतात तेवढे टाकीन मी. आणि तसं संदीप सांगलेला हा व्हिडिओ करू, पण संदीप जरा कामात असता बिजी, भात कापणी वगैरे. सो काय भेटत नाही व्हिडिओ करू. तर भेटले काय टाकीत तो पण. चला बघूया, आता आपण जाऊया घरात. बाय बाय.